आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. घोसरवाडचे शेतकरी सुरेश आकिवाटे यांनी घेतले एकरी 102 टनाचे उत्पादन. गुरुदत्त साखर कारखान्याचे योग्य मार्गदर्शन आणि सहाय्यक ठरले हुकमी. नमस्कार, मी संध्या गावडे कृषी क्रांती कार्यक्रमात आपले सर्वांचे स्वागत करते. कृषी क्रांती कार्यक्रमात आज आपण पाहणार आहोत टाकळीवाडी येथील गुरुदत्त साखर कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकरी सुरेश आकिवाटे राहणार घोसरवाड यांची ऊस उत्पादन वाढीची कहाणी. टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखान्याच्या स्थापनेमुळे कारखाना परिसरातील हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती निर्माण झाली आहे. आज हजारो शेतकरी कारखान्याचे मार्गदर्शन घेऊन वडिलोपार्जित करण्यात येणाऱ्या ऊस शेतीमध्ये बदल करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. त्याला सकारात्मक प्रतिसादही शेतकऱ्यांकडून मिळत आहे. टाकळीवाडी येथील श्री गुरुदत्त साखर कारखान्याचे घोसरवाड येथील ऊस उत्पादक शेतकरी सुरेश आकिवाटे यांनी 86-032 या जातीचे एक एकर क्षेत्रात उच्चांगी 102 टन इतके उत्पादन घेऊन योग्य नियोजन आणि कारखान्याचे मार्गदर्शन घेतल्यास ऊस शेती निश्चितच फायदेशीर ठरते हे दाखवून दिले आहे. नमस्कार, महानकारी न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत कृषी क्रांती या कार्यक्रमात पाहणार आहोत गुरुदत्त साखर कारखाना टाकळीवाडीचे घोसरवाडचे ऊस उत्पादक शेतकरी सुरेश आकिवाडे यांनी गुरुदत्त कारखान्याच्या शेती विभागाच्या मार्गदर्शनाखाली 86-032 या ऊसाचं एक एकरामध्ये तब्बल 102 टनाचं उत्पादन घेतलेलं आहे. हे उत्पादन कसं घेतलेलं आहे हे आपण ह्या भागामध्ये आज जाणून घ्यायचं आणि 102 टनाचं उत्पादन सुरेश आकिवाडे यांनी या शेतकऱ्यांना कसं घेतलं हे आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेऊया. शेतकरी सुरेश आकिवाटे यांनी ऊस शेतीला रासायनिक आणि कारखान्याच्या त्रिमूर्ती सेंद्रिय खताच्या योग्य प्रकारे मात्रा दिल्या. नमस्कार, माझे नाव सुरेश श्रीकांत आकिवाटे, राहणार घोसरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, गट नंबर 1009. या क्षेत्रामध्ये आधी पडवा हे पीक होते. पडवा पीक गेल्यानंतर नांगरट केली. नांगरट केल्यानंतर 4-4.5 फुटाची सरी सोडली. सरी सोडल्यानंतर 86-032 या जातीचे बियाणे आणले. बियाणे आणून 2 डोळ्याची टिपरीने लागण केली. ऊस शेतीला एकरी ऊसाची संख्या नियंत्रित ठेवणे गरजेचे आहे. त्यासाठी बाय भरणी आणि मोठी भरणी योग्य वेळेत करणे गरजेचे असते. श्री आकेवटी यांनी देखील गुरुदत्तच्या शेती अधिकारी आणि ऊस विकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बाय भरणी आणि मोठी भरणी यासाठी खताच्या मात्रा चांगल्या प्रकारे दिल्या. लागण करतेवेळी बेसळ डोस म्हणून 3 पुती इतको गुरुदत्त कारखान्याचे सेंद्रिय खत, त्याचबरोबर मॅग्नेशियम सल्फेट, फेरस सल्फेट, झिंक सल्फेट आणि बोरॉन एकत्रित मिक्स करून बेसळ डोस दिला. बेसळ डोस दिल्यानंतर लागून उगवल्यानंतर एक महिन्याने युरियाचा 2 पुतीचा डोस दिला. ऊसाच्या पिकाला देण्यात येणारे पाणी हे अत्यंत महत्वाचे असते. काही शेतकरी पिकाला पाणी न देता जमिनीला पाणी देतात, त्यामुळे अति पाण्याने जमीन क्षारपड बनते. परंतु श्री आकिवाटे यांनी एकसरी आड पाटपाणी सोबतच योग्य वेळी वेगवेगळ्या फवारण्या दिल्या. त्यानंतर बाळ भरणीला 3 पुती इपको 1 पुती पोटॅश ते गुरुदत्त कारखान्याचं सेंद्रिय खत, 3 पुती मॅग्नेशियम सल्फेट, झिंक सल्फेट आणि फेरस सल्फेट एकत्रित मिक्स करून बाळ भरणी वेळेला खताचा मात्रा दिला. त्यानंतर मोठी भरणीला इपको, DAP, पोटॅश आणि परत सेंद्रिय खत एकत्रित मिक्स करून भरणीच्या वेळेला खताचा मात्रा दिला. गुरुदत्त साखर कारखान्याच्या त्रिमूर्ती सेंद्रिय खतासोबतच सूक्ष्म जीवाणूंचा वापर माझ्या ऊस शेतीला फायदेशीर ठरल्यामुळेच मला एकरी 102 टनाचे उत्पादन घेणे शक्य झाल्याची प्रतिक्रिया सुरेश आकिवाटे यांनी व्यक्त केली. माझा प्लॉट पाट पाण्यावरतीच आहे. एकंदरीत सरासरी वर्ष म्हणजे 15 दिवसातून 1 पाणी या पद्धतीने मी पाणी देत गेलो आहे. तसेच
फवारणी कीटकनाशकच्या आणि इतर विद्राव्य खतांच्या फवारण्या झालेल्या आहेत. त्यामध्ये जुब्रॅलिक ॲसिड 6BA अमोनियम कॉम्बी 1919 परत 2420 या खतांचा मी 4 ते 5 फवारणी केलेलो आहे. गुरुदत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शन घेतल्यामुळेच मला हे विक्रमी उत्पादन घेता आले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना कमी क्षेत्रात जास्त उत्पादन घ्यायचे आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी गुरुदत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शन घ्यावे असं आवाहन श्री आकिवटे यांनी केलं. लागण केल्यानंतर गुरुदत्त कारखान्याचे अधिकारी चे सहकार लाभले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे सगळे शेती करतो. याच्या आधी पारंपरिक मी शेती करत होतो आणि गुरुदत्त कारखान्याच्या गुरुदत्त कारखान्याच्या मार्गदर्शनाखाली गुरुदत्त कारखान्याचे शेती अधिकारी जाधव साहेब, ऊस विकास अधिकारी चव्हाण साहेब, बोरपडे साहेब, जालंधर पाटील साहेब आणि विनायक साहेब यांचे मला सहकार मिळाले. या सहकार्यातूनच मला 102 टन एकरी उत्पादन घेण्यास आनंद मिळाला आहे.